कधी तुमच्यासोबत असं झालंय का, की तुम्ही ब्रश करत आहात किंवा तुम्ही अंघोळ करताय किंवा घरी टीव्ही बघताय, ड्राईव्ह करताय किंवा तुम्हाला रात्री झोप येत नाहीये. पण तुमच्या डोक्यामध्ये एक कन्व्हर्सेशन रिपीट मोडवरती प्ले होते आणि तुम्ही हे शोधण्याचा प्रयत्न करताय, की तुम्ही नेमकं काय बोललं पाहिजे होतं किंवा तुम्ही तो प्रत्येक शब्द, ती शांतता, त्या टोन मधला जो लहान मोठा जो बदल होता, त्याला अॅनलाईज करायला सुरुवात करता, हे शोधण्यासाठी की नक्की कुठे बिघडलं होतं. तुम्ही कदाचित एखाद्या मीटिंगमधून, पार्टीमधून किंवा मित्रासोबत कॉफी पिऊन घरी परत आलात असाल, पण तुमचं डोकं शांत बसायला तयार नसतं. तो पर्टिक्युलर सिच्युएशन किंवा ती इव्हेंट आहे, ती तुमच्यासाठी तुमचं ब्रेन एक पोस्ट शो अनालिसिस सुरू करतो. तुम्हाला कदाचित सांगितलं गेलं असेल, की तुम्ही खूप जास्त ओव्हरथिंक करता, खूप जास्त विचार करता किंवा तुम्ही खूप जास्त सेन्सिटिव्ह आहात किंवा तू ना फक्त सोडून द्यायला शिक. पण जर हा प्रॉब्लेमच नसेल तर, जर तुम्ही ओव्हर थिंकिंग नाही पण थ्रेट प्रोसेसिंग करत असाल तर, आपले जे अँसेस्टर्स होते, आपले जे पूर्वज होते, जुन्या काळामध्ये धोक्यापासून वाचवण्यासाठी त्यांच्या बॉडीमध्ये एक सर्व्हायव्हल हार्डवेअर होता, जो त्यांना जंगली जनावरांपासून किंवा एखादा मोठा जर संकट किंवा डेंजर असेल तर त्याच्यापासून वाचवण्यासाठी तो काम करायचा. तो थ्रेट, तो डेंजर डिटेक्ट करायचा. पण तो सर्व्हायव्हल हार्डवेअर आता तुमच्या ज्या ऑकवर्ड कॉन्व्हर्सेशन्स आहेत ना, तो त्यांना अनरिझॉल्व्ड थ्रेट्स म्हणून फ्लॅग करत असेल तर, आणि तुमचं अख्खं आयुष्य जर खराब करत असेल तर ह्या व्हिडिओमध्ये हे समजून घ्या की ह्याच्यामध्ये तुमचा दोष नाहीये, पण तुमच्या नर्वस सिस्टम मध्ये एक फायलिंग एरर आहे आणि तो आपण कसा ठीक करू शकतो, ज्यामुळे हा जो लूप जो चालू होतो ना, जो रिपीटेडली तुम्ही विचार करत असता, त्याला कसं थांबवता येईल ते आपण आज बघणार आहोत. आणि जर तुम्हाला एकदम मनापासून एकदम दमल्यासारखं जर वाटत असेल ना, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. कारण मी जे सांगणार आहे ना, ती कुठची कल्पना नाहीये. ती एक अशी गोष्ट आहे जी तुम्हाला तुमच्या मनाची शांतता परत देऊ शकते. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर ह्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण आपण ना आज तुमच्या ब्रेनचा जो युजर मॅन्युअल आहे ना, त्याला समजून घेणार आहोत. जो युजर मॅन्युअल तुम्हाला आजपर्यंत कधी मिळालंच नाहीये. जेव्हा तुम्ही एखादी सिच्युएशन किंवा एखादी कॉन्व्हर्सेशन त्याला तुम्ही तुमच्या डोक्यामध्ये रिप्ले करत असता, तेव्हा असं वाटतं जसं तुम्ही एखाद्या क्राईम सीन वरती एक डिटेक्टिव्ह आहात आणि तुम्ही इन्व्हेस्टिगेशन करताय, आणि जिथे तुमचं एकमेव नुकसान जे झालेलं असतं ना, ते म्हणजे तुमच्या मनाची शांतता पूर्णपणे भंग झालेली असते. तुम्ही त्या कॉन्व्हर्सेशनची टेप रिवाइंड करून एव्हिडन्स शोधायचा प्रयत्न करता. त्यांनी तसं टोन का वापरला होता? माझा जोक पूर्णपणे बॉम्ब तर झाला नाही ना? जेव्हा ते म्हणाले इंटरेस्टिंग आहे, त्याचा तोच अर्थ होता का? की ते मला मूर्ख म्हणायचा एक पोलाइट मॅनर होती, की ते फक्त सभ्य भाषेत बोलत होते, की मी मूर्ख आहे? आणि हा जो मानसिक रिव्ह्यू जो तुम्ही करता ना, तो फक्त एक पॉइंट ऑफ व्ह्यू शोधण्याचा प्रयत्न नसतो. तर सोप्या भाषेमध्ये सांगायचं झालं ना, तर हा एक इंट्रोगेशन असतो, आणि हा जो इंट्रोगेशन असतो तो कधी कधी काही तास चालतो आणि काही वेळा ते खूप सारे दिवस पण चालू शकतो. आणि ह्याच गोष्टीमुळे तुम्हाला कधी कधी रात्रीची झोप पण लागत नाही. तुमच्या डोक्यात तीच कॉन्व्हर्सेशन, तीच सिच्युएशन पुन्हा पुन्हा फिरत राहते, पण समोरची व्यक्ती ना ती पूर्णपणे विसरून गेलेली असते. आणि त्यामुळे होतं काय की तुमची सगळी एनर्जी वेस्ट होते आणि मे बी पुढचे जे काही तुमचे जे सोशल इव्हेंट्स असतील त्यामध्ये तुम्ही जाण्याचा टाळायला सुरुवात करता. जेव्हा तुम्ही लोकांना टाळता ना, तेव्हा ते तुम्ही ह्यासाठी टाळत नाही की तुम्हाला ती लोक आवडत नाही. तुम्ही ह्यासाठी टाळता कारण तुमचा जो ब्रेन आहे, तुमचा जो नर्वस सिस्टम आहे, तो पोस्ट गेम अनालिसिस करत असतो आणि अनफॉर्च्युनेटली तुम्ही त्याला सामोरे जाऊ शकत नाही, तुम्ही त्याला थांबवू शकत नाही, आणि त्यामुळे तुम्हाला खूप जास्त टेन्शन येतं, खूप जास्त स्ट्रेस येतो आणि मग तुम्ही खूप जास्त ओव्हरथिंक करायला लागता. याला आपण अँशियस रुमिनेशन असं म्हणतो. आणि त्यामुळे तुम्हाला असं वाटतं, अरे ते खूप एम्बॅरेसिंग वाटेल हा, किंवा तुम्ही खूप डिमोटिवेटेड फील करता. पण तुम्ही जो पोस्ट गेम अनालिसिस करता ना, त्यातून तुम्हाला कुठलाही ब्रिलियंट इन्साइट किंवा उत्तर मिळत नाही. उलट त्यामुळे तुम्हाला अजून जास्त वाईट वाटायला सुरुवात होते. मग तुम्हाला असं वाटतं, अरे रे, मी ना अजून थोडासा विचार केला पाहिजे होता, कदाचित ही केस मला सॉल्व्ह करता येईल, आणि शेवटी
थोडंसं जरा बरं पण वाटेल. पण अनफॉर्च्युनेटली तो आराम कधीच मिळत नाही आणि हे एका चक्रासारखा हा विचार चक्र सतत सुरू असतो, जो कधी थांबतच नाही आणि त्याच्यामुळे तुम्ही अजून जास्त टेन्शनमध्ये येता आणि तुम्हाला माहिती आहे का, सगळ्यात जास्त चीड कशाची येते अशा वेळेला? कारण तुम्ही हुशार आहात, तुम्ही सेल्फ अवेअर आहात, तुम्ही सक्सेसफुल आहात, बरोबर? आणि तरी सुद्धा तुम्ही स्वतःला हे करताना पाहत आहात आणि तुम्ही स्वतःला थांबवण्यासाठी काहीच करू शकत नाहीये. अशा वेळेला जेव्हा तुम्ही तुमच्या मित्र परिवाराशी बोलता, तेव्हा त्यांचा हेतू चांगला असतो. कारण ते म्हणतात, "अरे तू त्याचं टेन्शन घेऊ नकोस." किंवा ते म्हणतील, "अरे यार तू लहान गोष्टीचा किती मोठा इश्यू करतोयस." आणि तेव्हा तुम्हाला त्यांना ओरडून सांगावंसं वाटतं, "अरे बाबांनो, जर मला थांबायला जमलं असतं, तर मी केलं नसतं का?" कारण त्यांचा जो ॲडव्हाइस असतो ना, ते असं सांगतंय, की तुम्हाला हे आवडतंय म्हणून तुम्ही हे करताय आणि ही एक खूप वाईट सवय आहे जी तुम्हाला सोडून दिली पाहिजे. पण ते तसं नाहीये ना. ही एक ऍक्टिव्हिटी आहे आणि ही खूप खोलवर रुतलेली आहे. आणि ही एक अशी ऍक्टिव्हिटी आहे जी आपल्या मॉडर्न जमान्यामध्ये ही कम्प्लिटली बिघडलेली आहे. तुमचा जो ब्रेन आहे तो कसा अडकतो हे समजून घेण्यासाठी ना आपल्याला त्याचं सगळ्यात इम्पॉर्टंट काम काय आहे ते पहिलं समजून घ्यावं लागेल. आपल्या ब्रेनचं सगळ्यात इम्पॉर्टंट जे काम आहे ते आहे तुम्हाला सेफ ठेवणं, तुम्हाला सुरक्षित ठेवणं, तुम्हाला जिवंत ठेवणं. तुमच्या ब्रेनमध्ये, तुमच्या मेंदूमध्ये खोलवर एक बदामाच्या आकारा एवढा एक छोटासा भाग आहे आणि त्याला आपण म्हणतो अमिगडाला. असं समजा की हा तुमचा एक पर्सनल सिक्युरिटी गार्ड आहे. एक खूप प्राचीन, एक खूप जुना असा अलर्ट अलार्म सिस्टम आहे. थिअरी सांगते की आपल्या पूर्वजांसाठी, आपल्या अँसेस्टर्ससाठी त्याचं जे मेन काम जे होतं ना, ते डेंजर डिटेक्ट करणं किंवा धोके डिटेक्ट करणं असं होतं. मे बी अचानक एखादा शिकारी समोर आला, एखादा वाघ समोर आला किंवा दुसऱ्या टोळीचा एखादा शिकारी माणसाने आपल्यावरती जर हल्ला केला, तर तो धोका डिटेक्ट करणं हे त्याचं मेन काम होतं. तर त्या काळामध्ये सामाजिक तिरस्कार किंवा आपण ज्याला सोशल रिजेक्शन म्हणतो, ते फक्त ऑकवर्ड होणं असं नव्हतं. तर कदाचित तुम्हाला एखादा मृत्यूदंडाची शिक्षा मिळू शकत होती किंवा तुम्हाला गावाच्या किंवा तुमच्या टोळीच्या बाहेर हद्दपार केलं जाऊ शकत होतं. आणि जर तसं जर झालं, तर तुम्हाला अन्न नाहीये, तुम्हाला निवारा नाहीये, तुम्हाला सेफ्टी नाहीये. म्हणून तुमच्या ब्रेनने जे सामाजिक, जे सोशल धोके जे आहेत ना, जे सोशल थ्रेट्स आहेत, त्यांना सुद्धा शारीरिक धोक्यांसारखंच ट्रीट करायला सुरुवात केली, जसं की लाईफ अँड डेथ सिच्युएशन आहे. मग जर तुम्हाला जज केलं गेलं किंवा समोरच्या व्यक्तीने तुमच्याबद्दल एखादा गैरसमज जर केला, तर त्याला पण थ्रेट म्हणूनच ट्रीट केलं जाऊ लागलं. तो तुमच्या न्यूरोलॉजी मधला बसलेला एक सर्व्हायव्हल इन्स्टिंक्ट आहे. तर होतं काय की जेव्हा तुमचं एखादा कॉन्व्हर्सेशन थोडंसं जरी विचित्र किंवा एकदम अनिश्चित असं वाटायला लागतं ना, तेव्हा तुमचा जो अमिगडाला आहे त्याचा जो एकदम प्राचीन, एकदम जुना असा जो सॉफ्टवेअर आहे ना, तो त्या इंटरॅक्शनला इनकम्प्लीट थ्रेट म्हणून फ्लॅग करतो. त्याला असं लक्षात येतं की ह्या इंटरॅक्शन मध्ये मला पॉझिटिव्ह कन्क्लुजन मिळालेलं नाहीये, मला क्लॅरिटी मिळालेली नाहीये, म्हणजे हा एक धोक्याचा साईन आहे आणि म्हणून तो त्याकडे एक लूज एंड म्हणून बघायला सुरुवात करतो. त्याला असं वाटतं की ह्याचं सोल्युशन शोधलं गेलं पाहिजे आणि ह्यालाच आपण थ्रेट प्रोसेसिंग असं म्हणतो. म्हणूनच मी म्हणाले की तुम्ही ओव्हर थिंकिंग नाही करत आहात. तुमचा जो ब्रेन आहे तो तेच करत आहे ज्याच्यासाठी त्याला डिझाइन केलं गेलं आहे. जोपर्यंत त्याला असं वाटतं की समोर थ्रेट आहे, समोर डेंजर आहे किंवा धोका आहे, तोपर्यंत तो प्रोसेस करतच राहणार. जोपर्यंत त्याला असं वाटत नाही की आता मी सेफ आहे, सुरक्षित आहे, तोपर्यंत तो थांबणार नाही. पण अनफॉर्च्युनेटली तो जो धोका आहे ना, तो तुमच्या बाबतीत एक पास्ट सोशल इव्हेंट असू शकतो, ज्याच्याशी तुम्ही लढू शकत नाही आणि त्याच्यापासून तुम्ही पळून पण जाऊ शकत नाही. मग तुमच्या ब्रेनकडे उरलंय फक्त एकच ऑप्शन, तो प्रसंग, तो इव्हेंट पुन्हा पुन्हा रिप्ले करणं आणि तो त्या पझल पीसला सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करतोय, कारण त्याला उत्तर शोधायचं आहे. ह्याला ना सोप्या भाषेत ना एक फायलिंग एरर समजा. म्हणजे एखादी पूर्ण झालेली जी आठवण आहे ती आपल्या ब्रेन मध्ये कंप्लीट म्हणून एक फाईल म्हणून अशी सेव्ह केली जाते. पण एक इनकम्प्लीट फाईल असते ना, जी एखाद्या सोशल इंटरॅक्शन मधून आलेली आहे किंवा दुसऱ्या गोष्टीमधून आलेली असते, तिला फ्लॅग केलं जातं.
आणि ती जी फ्लॅग केलेली असते ती एका करप्टेड कम्प्युटर फाईल सारखी असते, जी तुमची सिस्टम बंदच करू शकत नाही. आणि ती फक्त तुमच्या मनाच्या डेस्कटॉप वरती उघडीच राहते. आणि तुमची जी प्रोसेसिंग पॉवर आहे ना, ती सतत खात असते. पूर्ण वेळ तुमचं अटेन्शन तिथेच राहतो. आणि म्हणून हे समजून घ्या की ही एक वीकनेस नाहीये, हा एक सिस्टम प्रॉब्लेम आहे. तुमचा नर्वस सिस्टम तुम्हाला वाचवायचा प्रयत्न करतोय आणि त्यामुळेच तुम्हाला इतका जास्त त्रास होतोय. कारण तुमच्या नर्वस सिस्टमला कळतच नाहीये, तुमच्या मनाला हे कळतच नाहीये की समोरच्याचं एखादं चुकीचं वाक्य म्हणजे जंगलातलं एखादं जंगली जनावर नाहीये. आणि ह्यामध्ये पण आहे ना, एक खूप मोठा ट्विस्ट आहे. प्रत्येक वेळेला जेव्हा तुम्ही तो इन्सिडेंट किंवा तो कॉन्व्हर्सेशन जेव्हा रिप्ले करता, तेव्हा तुम्ही त्याचा ओरिजिनल व्हर्जन कधीच ऍक्सेस करत नाही. तुम्ही तुमची लास्ट सेव्ड फाईल जी आहे ना, तुम्ही त्यालाच ऍक्सेस करत असता. म्हणजे तुम्ही स्वतःला त्या इन्सिडेंटच्या अशा व्हर्जनने त्रास देता, जे ऍक्च्युअली घडलं होतं त्यापेक्षा खूप जास्त वाईट असू शकतं. पण जर हे तुम्ही बंदच करू शकत नसाल, तर मग करायचं काय? हाच प्रश्न आता तुम्हाला पण पडला असेल. बरोबर ना? तर तुमचा गोल हा तुमच्या ब्रेनशी किंवा तुमच्या माइंडशी किंवा तुमच्या नर्वस सिस्टमशी लढण्याचा नसला पाहिजे. तुमचा गोल हा असला पाहिजे, की तुम्ही तुमच्या ब्रेन, तुमच्या माइंड किंवा तुमच्या नर्वस सिस्टम बरोबर कसं काम करू शकता. जेणेकरून तुमच्या ब्रेनला सेफ फील होईल आणि तो ती फाईल बंद करेल. आणि हे आपण जबरदस्तीने नाही करू शकत, पण एकदम स्ट्रॅटेजिकली त्याला रिडायरेक्ट नक्कीच करू शकतो. तर हा जो ओव्हर थिंकिंगचा जो लूप आहे, तो पूर्णपणे बंद करण्यासाठी आणि ही जी फायलिंग एरर आहे, त्याला एकदम ठीक करण्यासाठी आपण 3 गोष्टी करू शकतो. स्टेप 1, नेम द पेन. तर ह्यातली जी पहिली जी स्टेप आहे ना, म्हणजे त्या धोक्याला नाव द्या. ज्या क्षणी तुम्हाला असं वाटेल की तुम्ही त्या लूपमध्ये गोल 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 फिरताय, त्या क्षणी तिथेच थांबा. एक लांब श्वास घ्या आणि जे घडतंय ना, त्याला लेबल करा. स्वतःला म्हणा मोठ्याने किंवा मनात म्हणा, काहीही चालेल. चल, काहीच झालेलं नाहीये. हे फक्त ओव्हर थिंकिंग नाही आहे. हे माझं ब्रेन, माझी नर्वस सिस्टम मला प्रोटेक्ट करायचा प्रयत्न करते. किंवा हे म्हणा, हे फक्त माझा अमिगडाला मला सेफ ठेवण्याचा प्रयत्न करते. काहीही चालेल. ह्या टेक्निकला आपण अफेक्ट लेबलिंग असं म्हणतो. फक्त एखाद्या एक्सपिरियन्सला जेव्हा तुम्ही शब्दांमध्ये नाव देताना, तेव्हा तुमचा ब्रेन त्याची इमोशनल इंटेन्सिटी कमी करतो. जेव्हा तुम्ही त्याला नाव देता, तेव्हा तुम्ही तुमच्यात आणि त्या इमोशन मध्ये एक स्पेस तयार करता. आणि त्यामुळे तुम्ही आता ती व्यक्ती राहत नाही, जी विचार करायचं थांबवूच शकत नाही. उलट तुम्ही एक अशी व्यक्ती बनता, जी स्वतःच्या ब्रेनला एक जुना आउटडेटेड प्रोग्राम चालवताना ॲज अ थर्ड पर्सन बघताय. आणि फक्त एवढीच ऍक्टिव्हिटी तुमची सगळी एनर्जी परत मिळवण्याची पहिली स्टेप आहे. कारण हे तुमच्या नर्वस सिस्टमला सांगतं, मी अलार्म पाहिला आहे, मला समजलं आहे, पण आपण खरंच धोक्यामध्ये नाही आहोत. आपण डेंजर मध्ये नाही आहोत. आता स्टेप 2, फॅक्ट वर्सेस फिअर. तर जेव्हा एखादी सिच्युएशन घडते ना, तेव्हा तुमचा ब्रेन 2 गोष्टी करतो. एक म्हणजे फॅक्ट्स, जे ऍक्च्युअल घडलेलं असतं, आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्याचा अर्थ काढलेला असतो, जो खूप भीतीदायक असतो. आणि हे दोन्ही जे असतं ना, ते एकमेकांबरोबर मिक्स झालेलं असतं. तर तुमचं काम काय आहे या सिच्युएशन मध्ये? या दोन्ही गोष्टी हळूहळू वेगळ्या करायच्या. एक पेपर घ्या, एक पेन घ्या आणि त्या कागदाचे 2 भाग करा. एका भागामध्ये फॅक्ट्स आणि एका भागामध्ये फिअर्स आणि स्टोरीज लिहा. फॅक्ट्स किंवा सत्य ह्या कॉलम खाली फक्त त्याच गोष्टी लिहा ज्या तुम्हाला कन्फर्म माहितीये, ज्या घडलेल्या आहेत. जसे की मी एखादा जोक सांगितला आणि टेबलवरचे 3 लोक हसली, किंवा माझा बॉस मला म्हणाला की मी ह्याबद्दल विचार करेन, किंवा प्रेझेंटेशन देताना मी एका शब्दावरती अडखळलो. अगदी घडलंय तसंच्या तसं लिहायचं, जसं एखादा कॅमेरा रेकॉर्ड करतो ना, अगदी तसंच. आता दुसऱ्या बाजूला म्हणजे फिअर्स आणि स्टोरीज मध्ये, त्या कॉलम मध्ये तुम्ही त्या सगळ्या गोष्टी लिहा जो तुम्ही अर्थ काढलेला आहे, किंवा जे वर्स्ट केस सिनारिओज तुम्ही विचार केलेले आहेत. जसं की कदाचित ते लोक माझ्या जोक वरती हसले नाहीयेत, ते माझ्यावरती हसत होते, किंवा कदाचित माझ्या बॉसला माझ्या आयडियाज आवडल्या नाहीयेत,
तो मला मूर्ख समजतोय किंवा सगळ्यांनी मला त्या एका शब्दावरती अडकताना ऐकलंय आणि ते सगळे आता मला अनप्रोफेशनल समजतात. मी ह्या चान्सची पूर्णपणे वाट लावून टाकलेली आहे. जेव्हा तुम्ही हे दोन्ही लिस्ट एकमेकांच्या बाजूला ठेवता आणि बघताना त्यामध्ये जमीन आसमानाचा फरक तुम्हाला दिसेल. इतका फरक दिसतो की जी एक सिंपल गोष्ट घडलेली असते ना, तिला तुम्ही एक डेंजर किंवा एक थ्रेट म्हणून टॅग केलेलं असतं आणि तुम्ही असं त्याला ट्रीट करताय की जसं तुमच्यावरती अख्खं आभाळ कोसळलेलं आहे. आणि ही लिस्ट नेमकी तेच वेगळं करायला मदत करते. ती त्या भीतीला बाहेर काढते आणि तुमच्या ब्रेनला दाखवते की तो ज्या गोष्टीला इतकं जे रंगवून सांगत होता, ती फक्त एक गोष्ट आहे, ती फक्त एक स्टोरी आहे, ती एक भीती आहे, पण ते सत्य नाहीये, ते फॅक्ट नाहीये. आता स्टेप 3, कम्प्लिशन आणि अँकर. म्हणजे हे जे विचार आहेत ना आता, ते हळूहळू टोटली बंद व्हायला सुरुवात होईल. तुमचं ब्रेन त्या पर्टिक्युलर इव्हेंटमध्ये किंवा त्या पर्टिक्युलर कॉन्व्हर्सेशनमध्ये अडकलेला आहे. कारण त्याच्यासाठी ती सिच्युएशन अजून पण इनकम्प्लीट आहे आणि म्हणून तुम्हाला त्याला एक एंड द्यावा लागेल. जेव्हा तुम्ही सत्य म्हणजे तुमचे जे फॅक्ट्स आहेत ते तुमच्या फिअर्स पासून वेगळे करता, तेव्हा तुम्ही जाणीवपूर्वक हे कंप्लीट झाले आहे असा डिसिजन घेता. आणि हे सगळे समोरची व्यक्ती खरंच काय विचार करते हे शोधून काढण्यासाठी नसतं. हा तुमचा डिसिजन आहे की तुमची इन्व्हेस्टिगेशन जी आहे ती आता संपलेली आहे. तर ह्या स्टेपमध्ये तुम्ही एक कन्क्ल्युजन काढता किंवा एक निष्कर्ष काढता जो तुमच्या फॅक्ट्स किंवा जे सत्याची जी लिस्ट आहे त्यावरती ती बेस्ड असते किंवा ती त्यावरती आधारित असते. जसं की मी एक जोक सांगितला आणि काही लोक हसली आणि तो इंटरॅक्शन आता माझा पूर्ण झालेला आहे. किंवा मी माझी एक आयडिया माझ्या बॉसना सांगितली आणि ते विचार करत आहेत आणि ते बोलणं आता संपलेलं आहे. किंवा प्रेझेंटेशन देताना मी एका शब्दावरती अडकलो पण तरी पण मी माझं प्रेझेंटेशन पूर्ण केलेलं आहे. जेव्हा तुम्ही हे सांगता हे पूर्ण झालं आहे, हे कम्प्लीट झालेलं आहे, तेव्हा तुमच्या ब्रेनसाठी हे खूप पॉवरफुल आहे. तुमच्या नर्वस सिस्टमसाठी ही खूप मोठी पॉवरफुल सिग्नल आहे की ही फाईल आता कंप्लीट झालेली आहे आणि ही आता फाईल करून ठेवायची वेळ आलेली आहे. आणि त्यानंतर लगेच तुम्हाला स्वतःला प्रेझेंट मोमेंटमध्ये स्वतःला अँकर करावं लागतं. तर अँकर का करावं? ह्याच्यासाठी म्हणजे तो जो लूप आहे ना तो पुन्हा सुरू नाही होणार. आता अँकर करणं म्हणजे काय? तर म्हणजे एखादी तुम्ही फिजिकल ऍक्टिव्हिटी करू शकता, जसं की तुम्ही उभे राहू शकता आणि एक मोठा स्ट्रेच करू शकता किंवा तुमचे जे दोन्ही हात आहेत तुम्ही टेबलवरती ठेवा आणि त्या स्पर्शाला तुम्ही फील करा, त्याला एक्सपिरियन्स करा. किंवा एक थंड पाण्याचा घोट घ्या आणि ज्या वेळेला तुम्ही तो घोट घेताय तेव्हा तो तुमच्या तोंडातून, तुमच्या घशातून, तुमच्या पोटापर्यंत पोहोचतोय. त्याला अनुभवा, त्याला एक्सपिरियन्स करा आणि त्याच्याकडे पूर्णपणे लक्ष द्या. कारण जेव्हा तुम्ही हे करता ना, तुम्ही त्या पर्टिक्युलर सिच्युएशनला, त्या इन्सिडेंटला कंप्लीट झालाय म्हणून फिजिकली अँकर करत आहात. तुमच्या डोक्यातला जो आवाज आहे ना, जो प्रत्येक कॉन्व्हर्सेशनला रिप्ले करत असतो, तो तुम्ही वीक आहात ह्याचा साईन नाहीये. तो ह्याचा साईन आहे की तुमच्याकडे एक असा ब्रेन आहे जो तुम्हाला वाचवण्यासाठी खूप जास्त मेहनत करतोय. आणि हा एक असा सर्व्हायव्हल प्रोग्राम आहे जो ह्या मॉडर्न जमान्यासाठी खूपच जास्त सेन्सिटिव्ह आहे. तुम्ही कदाचित आयुष्यभर स्वतःबद्दल असा विचार केला असेल की मी एक ओव्हर थिंकर आहे, मी खूप जास्त विचार करतोय. तर मला वाटतं की हा व्हिडिओ आज तुम्हाला डेफिनेटली एक डिफरंट पर्स्पेक्टिव्ह, एक वेगळा पर्स्पेक्टिव्ह देणार आहे. कारण तुम्ही अत्यंत जागरूक, हायली अट्यून्ड व्यक्ती आहात, ज्याचा डिफेन्स सिस्टम फक्त हाय अलर्ट वरती आहे. आणि ही कुठली लाजिरवाणी गोष्ट नाहीये किंवा वाईट वाटून घेण्यासारखी पण गोष्ट नाहीये. ही समजून घेण्याची गोष्ट आहे. कारण थ्रेट प्रोसेसिंगला ओळखणं खूपच गरजेचं आहे. तुमचे जे फॅक्ट्स आहेत त्यांना तुमच्या फिअर्स पासून वेगळं करणं गरजेचं आहे आणि जाणीवपूर्वक तो जो लूप आहे त्याला बंद करणं तेवढंच गरजेचं आहे. आणि हे करताना तुम्ही तुमचे विचार दाबून नाही ठेवत आहात. ह्या 3 स्टेप्स मधून तुम्ही तुमच्या ब्रेनला पुन्हा
नव्याने ट्रेन करत आहात. तुमचा जो प्राचीन काळातला जो सिक्युरिटी गार्ड आहे ना, तुम्ही त्याला प्रेमाने नवीन गोष्टी शिकवत आहात, की तुम्ही खरंच सेफ आहात. खरा कॉन्फिडन्स हा या गोष्टीवरती विश्वास ठेवण्यामध्ये नाहीये, की तुमच्या आयुष्यात पुन्हा कधीच एखादा ऑकवर्ड मोमेंट येणार नाही. पण खरा कॉन्फिडन्स ह्या गोष्टीमध्ये आहे, की जरी असा क्षण आला तुमच्या आयुष्यात, तरी त्याला सामोरं जाण्यासाठी आणि त्याला सोडून देण्यासाठी, त्याला लेट गो करण्यासाठी तुमच्याकडे तुमचे स्वतःचे असे टूल्स आहेत. शेवटी काय, तुम्ही एका कॉन्व्हर्सेशनला फक्त एक कॉन्व्हर्सेशन म्हणून बघू शकता. पण कधी-कधी हे जे टूल्स आहेत, काही स्पेसिफिक सिच्युएशन्समध्ये वापरणं खूप डिफिकल्ट वाटू शकतं. आणि जर तुम्हाला या विचारांच्या लूपमधून, या ओव्हर थिंकिंग मधून बाहेर पडण्यासाठी जर गायडन्सची गरज आहे, तर तुम्ही माझ्यासोबत एक वन ऑन वन क्लॅरिटी कॉल बुक करू शकता. आणि ह्या कॉलचा जो उद्देश आहे तो तुम्हाला तुमचे जे थ्रेट प्रोसेसिंग जे पॅटर्न्स आहेत त्यामध्ये क्लॅरिटी देण्यासाठी आहे, जेणेकरून तुम्हाला पुन्हा मानसिक शांतता मिळू शकेल आणि तुम्हाला पुन्हा तुमचा कॉन्फिडन्स मिळू शकतो आणि तुम्ही तुमच्या करिअरमध्ये, तुमच्या रिलेशनशिपमध्ये ग्रो करू शकता. आपले हे जे कोचिंग सेशन्स आहेत, आपले हे जे क्लॅरिटी कॉल्स आहेत, हे सर्व आपण ऑनलाईन घेतो आणि हे सर्व हिंदी, इंग्लिश आणि मराठीमध्ये अवेलेबल आहेत. त्याची बुकिंग लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आणि जर तुम्हाला कधी असं आश्चर्य वाटलं असेल, की हुशार लोकच या विचारांच्या लूपमध्ये सगळ्यात जास्त का अडकतात, तर माझा पुढचा व्हिडिओ नक्कीच बघा. म्हणून माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका आणि आपण पुन्हा भेटू पुढच्या एपिसोडमध्ये.